नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला शेंगदाण्याचं कूट घालून झटपट अशी मेथी बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा कढई गरम करत ठेवलेली आहे, त्यात तेल टाकून घेऊया। तेल आपण 1 चमचा टाकायचं। खूप साऱ्या कमेंट आल्या होत्या की आम्हाला शेंगदाणे मेथी दाखवा, तर ही तेल बघा 1 चमचा टाकलेलं आहे आणि चांगलं गरम होऊन देऊया। तेल चांगलं गरम झालेलं आहे, तर गॅस थोडासा बारीक करते आणि ह्याच्यामध्ये बघा एक छोट्या आकाराचा चमचा एक जिरे फक्त टाकायचे आपल्याला। 10 ते 12 पाकळ्या लसणाच्या अशा बघा पातळ कापून घेतलेले आहेत, ते उभ्या कापलेले आहेत। तुम्ही छोटे छोटे तुकडे केले तरी पण चालतील। आता हे जरा हलवून घेऊया आपण। लसूण बघा हलकासा भाजलेला आहे, त्याच्यामध्ये बघा 7 ते 8 मिरच्या, हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत। त्या तुम्ही तुमच्या तिखट्याप्रमाणे टाका। कापून टाकल्यात तुम्ही कुटून जरी टाकल्या तरी चालतील, कारण मोठ्या आकाराच्या 2 पेंड्या आहेत, त्याला आपल्याला मिरच्या जरा तिखट थोडी असावी म्हणून मी तिखट टाकलेल्या आहेत। बिन तिखटाच्या जरी टाकल्या तरी चालेल। आता हे मिनिटभर परतून घेऊया। मिरची बघा भाजलेली आहे, अशा प्रकारे भाजली पाहिजे। आणि लसूण बी बघा एकदम छान असा भाजलेला आहे। फक्त जास्त लाल करायचं नाही आणि जळून द्यायचा नाहीये, मग भाजी बघा 1 नंबर लागते। आता ह्या बघा मोठ्या आकाराच्या 2 पेंड्या घेतलेल्या आहेत आणि देठा सकट नीट करून घेतलेली आहे, तर ती टाकून घेऊया। आता ही दिसायला किती जास्त दिसते, पण आता ही झाल्यावरनं थोडीशीच होईल। आता हलवून घ्यायचं। आता इतकी जास्त टाकल्यामुळे हलवून कशी घ्यायची, अशी पकडायची आणि खाली उलटनं घ्यायचं आणि असे बघा खाली सांडत नाही काय नाही, मस्त अशी होते। दिसायला जास्त दिसते पण परत एकदम थोडीशी होते। आता ही जी दाखवते ना मी, ती 4 ते 5 माणसांना पुरेल एवढी मेथी। आणि थंडीच्या दिवसात कशी मेथी खावावी, मेथीच्या मी खूप साऱ्या रेसिपी टाकलेल्या आहेत। मेथी कशी नीट करायची, मेथी वेगवेगळ्या प्रकारे मी तुम्हाला दाखवलेली आहे। मेथीचे पराठे दाखवलेले आहेत। तर आता ही मीडियम गॅस करते आणि होऊन देते। अशा पद्धतीने बघा खाली बसते मेथी। आणि पाणी पण जास्त बघा सुटलेलं नाही, का तर आपण नितळून घेतले बघा किती थोडंसं पाणी आहे। भाजी कधी पण स्वच्छ धुतली का नाही की पूर्ण पाणी नितळून घ्यायचं। आता ह्या मोठ्या मोठ्या आकाराच्या बघा 2 पेंड्या होत्या, तर एवढी भाजी झालेली आहे। आता ही भाजी आपली अजून कमी होणार। गॅस आता मी मीडियम केलेला आहे आणि मीडियम गॅसवर आपण आता हिला थोडीशी पाणी आटून देऊया। आत्ताच ह्यात मीठ नाही टाकायचं आणि आत्ताच ह्यात शेंगदाण्याचं कूट पण नाही टाकायचं। ही जी थोडंसं पाणी सुटलंय ना, ही थोडंसं आटल्यानंतर आपल्याला ह्यात टाकायचं। गॅस फास्ट करायचा आणि हलवत राहायचं थोड्या थोड्या वेळानं। मेथीतलं पाणी बघा कमी झालेलं आहे, एकदम थोडंसं पाणी राहिलंय त्याच्यामध्ये। आता ह्याच्यामध्ये आपल्याला काय टाकायचं, चवीनुसार मीठ आणि वाटीभर शेंगदाणे घेतलेले आहे, ती भाजले 3 मोठे मोठे कुटून घेतलेले। त्याची साल वगैरे काढलेली नाहीये, तुम्हाला जर काढायची असली तर तुम्ही काढू शकता। आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं। मिक्स करून घेतल्यात बघा शेंगदाणे टाकल्यानंतर आणि मीठ टाकलं। तर मीठ टाकल्यावर पण बघा पाणी सुटतं, तर बघा असं थोडंसं पाणी सुटतं। 2 पेंड्याला बघा आता हे मीठ टाकलं तर एवढं पाणी सुटलेलं आहे। आता गॅस आपला एकदम फास्ट केलेला आहे। आता हे फास्ट गॅसवर आपण भाजी होऊन द्यायची। तर बघा मी देठा सकाळी घेतलेली, देठ काढलेली चांगली असते ती। आणि मी मेथी कशी खुडून घेते, कापून घेत नाही। तर आता आपण ही होऊन देऊया मेथी फास्ट गॅसवर। फक्त थोड्या थोड्या वेळानं हलवायची, नाहीतर लगेच पाणी आटतं, काय जास्त वेळ लागत नाही। बघा अशा पद्धतीनं मेथी झालेली आहे। पाणी पूर्णपणे त्याचं आटलेलं आहे, अशी मस्त अशी होते। ना अजून एक ह्यात गोष्ट सांगते, चव जर तुम्हाला अजून चांगली पाहिजे असेल तर ह्याच्यामध्ये काय करायचं माहिती आहे का, थोडंसं तेलाची धार टाकायची, कच्चंच तेल, गरम नाही, आणि मग परतून घ्यायचे 1-2 मिनटं आणि मग खायची। 1 नंबर लागते। अशा पद्धतीनं तुम्ही करून बघा। रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।